नमस्कार. मराठी अन्नपूर्णा डिलाईट्समध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अशी पांढरी शुभ्र नारळाची वडी किंवा बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे. तर बर्फी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ओला नारळ. तर इथे मी एक नारळ फोडून घेतलेले आहे. नारळ फोडल्यानंतर तुम्ही लगेच बर्फीसाठी वापरू शकता. पण जर नारळ 2 ते 2.5 तास सुकवून घेतला तर बर्फीसाठीचं मिश्रण पटकन घट्ट व्हायला मदत होते. खोबऱ्यावरची काळी साल काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने बारीक काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सगळे नारळाचे काप आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक केलेला नारळ आपल्याला एका वाटीच्या मदतीने मोजून घ्यायचा आहे आणि त्याच वाटीच्या मदतीने आपण बर्फीसाठीचं इतर साहित्य मोजून घेणार आहोत. इथे मी नारळ मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. आता हा नारळ आपण एका वाटीच्या मदतीने मोजून घेणार आहोत. नारळ थोडासा कोरडा किंवा सुकलेला असेल तर वाटीमध्ये मोजताना अशा पद्धतीने हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे आणि त्यानंतर वाटीने प्रमाण मोजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी 2 वाटी बारीक केलेला नारळ घेतलेला आहे. 2 वाटी नारळासाठी इथे 1 वाटी साखर आणि पाव वाटी दूध आणि पाव वाटी दुधावरची साय असं दोन्ही मिळून अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्यानंतर सर्वात आधी एका ताटामध्ये थोडंसं तूप टाकून ते सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण नारळाची वडी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर नारळाची वडी बनवण्यासाठी एका कढाईमध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून मी साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाचं प्रमाण कमी करू शकता किंवा तूप नाही वापरलं तरीही चालेल, पण यापेक्षा जास्त तूप वापरू नका, कारण तुपाचं प्रमाण जास्त झालं तर बर्फीला नंतर पिवळा रंग येऊ शकतो. तुपामध्ये नारळ 1 ते 1.5 मिनिट परतवल्यानंतर यामध्ये आपण लगेचच साखर टाकणार आहोत. साखर टाकली की लगेचच यामध्ये साय आणि दूध टाकायचं आहे. आपण यामध्ये दूध वापरलेलं असल्यामुळे साखर पटकन विरघळली जाते आणि मिश्रण पहिल्यापेक्षा जास्त ओलं होतं. जसं आपण हे मिश्रण परतवत जाऊ तसं ते हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. सुरुवातीचे 2 मिनिट हाय फ्लेमवर हे मिश्रण परतवत राहायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. मीडियम फ्लेमवर मिश्रण परतवत असताना एकसारखं पलटवत राहायचं आहे. नाहीतर कढाईच्या तळाशी असलेलं मिश्रण पटकन करपतं आणि यामुळे बर्फीचा रंग आणि चव दोन्हीही बदलतात. 10 ते 11 मिनिट मिश्रण परतवल्यानंतर पहिल्यापेक्षा घट्ट झालेलं आहे. आता यामधून थोडंसं मिश्रण एका चमच्यामध्ये काढून घेऊया आणि बाजूला थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत कढाईमधलं मिश्रण एकसारखं पलटवत राहायचं आहे. बाजूला ठेवलेलं मिश्रण थंड झालं की त्याचा हातावरती छोटा गोळा तयार करायचा. गोळा बनवत असताना मिश्रण जर हाताला चिकटत असेल आणि गोळा बनवल्यानंतर तो थोडासा ओला वाटत असेल तर पुन्हा 2 ते 3 मिनिट मिश्रण परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला एकदम घट्टसर गोळा तयार झालेला आहे. त्याचबरोबर मिश्रण हाताला अजिबात चिकटत नाही. थंड झाल्यानंतर ज्यावेळी आपण मिश्रणाचा गोळा बनवतो त्यावेळी हे मिश्रण हाताला थोडंसं कडक जाणवतं आणि अशा वेळी समजायचं की बर्फीसाठीचं मिश्रण आपलं तयार आहे. 12 मिनिटांनंतर वडीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर हे तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये काढून घेऊया. एका वाटीला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं कोमट असतानाच एका सुरीला तूप लावून वड्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर अर्धा तास वड्या थंड होऊ द्यायच्या आहे किंवा 10 मिनिटासाठी तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. थंड झाल्यानंतर पुन्हा एकदा वड्या कट करून घ्यायच्या आहेत. यामुळे चिकटलेल्या वड्या सुट्ट्या होतात आणि वड्या एकसारख्या निघतात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.